मुंबईमधली एक मोठी बातमी, मंत्रालयातला इंटरनेट सेवा जी आहे ती आज दुपारपासून बंद आहे. इंटरनेट सेवा बंद झाल्यामुळे सर्व कामंही ठप्प झाली आहेत. राजू सोनावणे आपल्याला ताजे अपडेट्स देतील. राजू, किती वाजतापासून सेवा बंद आहे, काय कारण आहे यामागचं? अश्विन, पाहतोय आपण मंत्रालयामध्ये इंटरनेट सेवा बंद होऊन जवळपास 3 ते 4 तास उलटलेले आहे. अद्यापर्यंत ही सेवा पूर्ववत झालेली नाही, त्यामुळे मंत्रालयाचं संपूर्ण कामकाज जे आहे ते ठप्प झालेलं आहे. कारण अनेक ठिकाणी इंट्रोकॉम आहे आणि बरंचसं कामकाज जे आहे ते कनेक्टेड पीसीवरती होत असतं, मात्र कुठल्या प्रकारचं जे आहे ते इंटरनेट नाही, त्यामुळे हे कामकाज सगळं ठप्प झालेलं आहे. अनेक शासन निर्णय सुद्धा अपलोड करायचे असतात, त्यामुळे इंटरनेट सेवा नसल्यामुळे सगळे अधिकारी आणि कर्मचारी जे आहेत ते त्रस्त आहेत. अद्यापर्यंत ही इंटरनेट सेवा पूर्ववत होऊ शकलेली नाही, पुढच्या काही वेळामध्ये होईल असं सांगितलं गेलंय. त्यामुळे नेमकं हे कधी पूर्ण होईल हे पाहणं महत्त्वाचं राहील. अश्विन, राजू, धन्यवाद या माहितीबद्दल. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.